संपूर्ण लॉकडाउन होने जा रहा है। कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे पूर्ण जग थांबलं, स्तब्ध, सुन्न, शांत। आता 5-6 महिन्याच्या ब्रेक नंतर जग पुन्हा चालू होतं, पण कोरोना अजून संपलेला नाही। आज आपण एकाच गावातील 2 तरुणांची गोष्ट बघणार आहोत। हा आहे विजय, घरातून बाहेर जाण्या अगोदर तोंडाला मास्क लावतो, हँड सॅनिटायझरची छोटी बॉटल खिशात ठेवूनच घराबाहेर पडतो। आणि हा आहे अजय, गॉगल लावणं, स्टाईल मारणं, परफ्यूम लावणं, परफ्यूमची बॉटल खिशात ठेवून घराबाहेर जाणं याला आवडतं। विजय कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी गेल्यावर अथवा हात लावल्यावर लगेच आपले हात हँड सॅनिटायझरने स्वच्छ करतो। पण अजय सार्वजनिक ठिकाणी निष्काळजीपणाने वागून बिनधास्तपणे तिकडून निघून जातो। आपल्या मित्रांना भेटल्यावर हात मिळवणे, मिठी मारणे या गोष्टीत अजयला मोठेपण वाटतं। पण विजय सुरक्षित अंतर ठेवूनच आपल्या मित्रांना भेटतो व दुरूनच नमस्कार करून तिकडून निघून जातो। बाहेरून घरी आल्यानंतर पाय धुणे, हँडवॉश लावून हात स्वच्छ करणे, स्वतःचा मास्क स्वतः धुवून नंतर जेवायला बसणे हे विजयचे नियम आहेत। आणि प्रत्येक वेळी अजय बाहेरून आल्यानंतर हात पाय न धुता जेवणावर ताव मारतो। तब्येतीत बिघाड आढळल्यावर विजय लगेच वैद्यकीय सल्ला घेतो आणि अजय आपल्या तब्येतीत बिघाड जाणवल्यास त्यावर दुर्लक्ष करतो। आज या दोघांचे स्वॅब रिपोर्ट आले आहेत। अजयच्या निष्काळजीपणामुळे अजयचा स्वॅब रिपोर्ट पॉझिटिव्ह आला, पण विजयने घेतलेल्या सावधगिरीने विजयचे स्वॅब रिपोर्ट निगेटिव्ह आले आहेत। माझे स्वॅब रिपोर्ट निगेटिव्ह आले, म्हणूनच सांगतो, कोरोनाच्या या महामारीत प्रत्येकाने आपली काळजी आपणच घ्यायला हवी। यासाठी घरातून बाहेर पडताना मास्कचा वापर करा, गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळा, जाणं गरजेचंच असेल तर सुरक्षित अंतर ठेवा, वेळोवेळी हँड सॅनिटायझरचा वापर करा, तब्येतीत बिघाड आढळल्यास वैद्यकीय सल्ला घ्या। प्रत्येकाने ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर कोरोना आपण व आपल्या कुटुंबियापर्यंत कधीच पोहोचणार नाही। लक्षात ठेवा, आपलं कुटुंब आपली जबाबदारी। धन्यवाद।